trivial names of some organic compounds, or we can say common names of some organic compounds. CH3 CH2 CH2 CH3 स्ट्रेट चेन आहे 4 कार्बनची, त्याला म्हणायचं एन ब्युटेन. पण स्ट्रेट चेन असण्याऐवजी तोच मॉलिक्युलर फॉर्म्युला फक्त ब्रँच आहे CH3ची, एक इकडला कमी झाला, इथला हायड्रोजन इथं गेला. मॉलिक्युलर फॉर्म्युला तोच आहे, तेवढेच कार्बन तेवढेच हायड्रोजन, फक्त इथं ब्रँच आहे, त्याला म्हणायचं आयसोब्युटेन. हा C6H5NH2 म्हणजे हे C6H5 आणि ह्याला NH2, याला म्हणायचं ॲनिलीन. CH3CHOH COH, this is lactic acid. CHCl3 chloroform. CH triple bond CH, this is acetylene. ही सगळी कॉमन नेम्स आहेत. हा इथिल ग्रुप, हा इथिल ग्रुप आणि मध्ये इथर, डाय इथिल इथर. डाय म्हणजे 2, डाय इथिल, इकडे एक इथिल आहे, इकडे एक इथिल आहे. मिथिल असेल तर डायमिथिल इथर. CH3 COOH, that is acetic acid. त्याचप्रमाणे HC डबल बॉन्ड OH किंवा HCHO फॉर्मल्डिहाइड. त्याच्यानंतर CH3 CHNH2 COOH ग्लायसिन, दिस इज अमायनो ॲसिड, अमायनो ॲसिड. देन ग्लिसरॉल, CH2OH CHOH CH2OH, ग्लिसरॉल. कॉमन नेम सिस्टम मधले कॉमन नेम्स आहेत. हे ट्रिवियल म्हणजे पारंपरिक ज्या नावांचा वापर होतो ऑर्गॅनिक कंपाऊंडसाठी, ती नावं आहेत. IUPAC नॉमेनक्लेचरमध्ये असं नसतं, त्याला नियम असतात, ते फॉलो करून त्यांना नावं दिली जातात. IUPAC याला काही जण IUPAC असंही म्हणतात. IUPAC, IUPAC सगळ्यात सोपं IUPAC म्हणू शकतो आपण. IUPAC नॉमेनक्लेचर. विथ द रॅपिडली ग्रोइंग नंबर ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड्स with increasingly complicated structures, it becomes difficult to name them. ऑर्गॅनिक केमिस्ट्री ही खूप मोठी ब्रँच आहे केमिस्ट्रीची, आणि डे बाय डे, दिवसेंदिवस तिचा आवाका वाढत जातो आहे, कंपाऊंड्सचा नंबर वाढत जातो आहे, त्यांचे स्ट्रक्चर्स हे कॉम्प्लिकेटेड वरचेवर आपल्याला बघायला मिळतात, आणि त्यांना नावं देणं, कॉमन नेम, किती जणांना काय काय नावं देणार आपण, म्हणून कॉमन नेम देणं हे डिफिकल्ट होतं, अवघड होऊन जातं. सम कन्फ्युजन्स कॅन बी क्रिएटेड वेन द सेम कंपाऊंड इज नेम्ड डिफरंटली. जर सेमच कंपाऊंड असेल आणि त्याला इथं वेगळं नाव दिलं जातं आहे, दुसरीकडे त्याला वेगळंच काय तर म्हटलं जातं आहे. आपला विषय असा आहे की तो जगभरात शिकला आणि शिकवला जातो, आणि हा बेसिक विषय आहे. याच्यापासून कोणताही सजीव प्राणी किंवा मानवजात वेगळी राहू शकत नाही. प्रत्येक गोष्टी, ॲटम, मॉलिक्युल्स, बॉन्ड्स यांच्यापासून कशी काय वेगळी राहील. म्हणून
जे काही आपण वापरतोय नॉमेनक्लेचर म्हणा किंवा ज्या गोष्टी आपण शिकतोय त्या वर्ल्ड वाईड जगभरात सारख्याच असाव्या, त्यांच्यापासून काही कन्फ्युजन होऊ नये. मिथेनला आपण समजा मिथेन म्हटलं आणि तिकडं काहीतरी वेगळं नाव असेल दुसऱ्या देशात किंवा दुसऱ्या भागात, तर ते कन्फ्युजन क्रिएट होईल. कसं कन्फ्युजन होईल? आपण म्हणू मिथेनची रिॲक्शन XYZ सोबत केली, ते म्हणतील डॅश डॅशची रिॲक्शन XYZ सोबत केली, मग वर्ल्ड वाईड युनिफॉर्मिटी राहणार नाही. म्हणून इन ड्यू कोर्स ऑफ द टाईम, आता ही IUPAC म्हणजे काय? तर इंटरनॅशनल युनियन ऑफ प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री. इंटरनॅशनल युनियन ऑफ प्युअर अँड अप्लाइड केमिस्ट्री was founded in 1919. 1919 मध्ये ती स्थापन झाली. तर स्थापन झाल्यानंतर त्या इंटरनॅशनल युनियन ही काय आहे? एक युनियन आहे जी सगळं नियम बनवून सगळ्यांना एक युनिफॉर्मिटी लावून देते. अँड अ सिस्टमॅटिक मेथड ऑफ नॉमेनक्लेचर फॉर ऑर्गॅनिक कंपाऊंड्स वॉज डेव्हलप्ड अंडर इट्स बॅनर. आणि तिथे एक सिस्टमॅटिक नॉमेनक्लेचरची मेथड डेव्हलप केली. दिस सिस्टम ऑफ नॉमेनक्लेचर इज ॲक्सेप्टेड अँड वाईडली यूज्ड ऑल ओव्हर द वर्ल्ड. जगभरात वापरली जाते ही सिस्टम आज, टुडे. This system gives the unique name to each organic compounds. Unique म्हणजे एखाद्या कंपाऊंडला जर आपण काहीतरी नाव दिलं XYZ, तर ते त्याच कंपाऊंडचं असेल, बेजोड. युनिक म्हणजे बेजोड, त्याच्यासारखं दुसरं नाव नसेल. आणि ते नाव आपण सांगितलं की जगभरात सगळ्यांना ओळखी येईल की तोच कंपाऊंड, दुसरा नाही, त्याच्यामध्ये कन्फ्युजन नसेल. To arrive at IUPAC names of an organic compound, its structure is considered to be made of three main parts. To arrive at IUPAC name, आपल्याला नावापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा नाव शोधण्यासाठी, नाव देण्यासाठी एखाद्या कंपाऊंडला, इट इज कन्सिडर्ड टू बी मेड ऑफ थ्री मेन पार्ट्स. तीन मेन पार्ट त्याच्या नावामध्ये असतील असं आपण कन्सिडर करायचं, असं आपण समजायचं. कोणते तीन पार्ट? तर पॅरेंट हायड्रोकार्बन. आता हायड्रोकार्बन आपण शिकलेलो आहे, कार्बन आणि हायड्रोजनपासून तयार झालेला हायड्रोकार्बन. तर पॅरेंट हायड्रोकार्बन हे एक. ब्रँचेस, त्याला काही ब्रँचेस आहेत का? अँड फंक्शनल ग्रुप्स. एक पॅरेंट हायड्रोकार्बन, दोन ब्रँचेस आणि तीन फंक्शनल ग्रुप्स. हे तीन पार्ट्स त्याच्या नावामध्ये आले पाहिजे किंवा या तीन गोष्टींचा तिथं विचार केला पाहिजे नॉमेनक्लेचर देताना, एखाद्या कंपाऊंडला नाव देताना. ओके. The IUPAC names of a compound are obtained by modifying the names of its parent hydrocarbon, further incorporating names of branches and functional groups. मग पॅरेंट हायड्रोकार्बन, पॅरेंट जो हायड्रोकार्बन आहे त्याच्यामध्ये काय काय आपल्याला टाकावं लागेल? इनकॉर्पोरेटिंग नेम्स ऑफ ब्रँचेसची नावं टाकावी लागतील. अँड फंक्शनल ग्रुप्स कोणते कोणते आहेत त्यांचीही नावं आपल्याला त्याच्यामध्ये इन्क्लूड करावी लागतील. ॲज प्रिफिक्स अँड सफिक्स. आता हे महत्त्वाचं आहे. प्रिफिक्स म्हणजे काय आणि सफिक्स म्हणजे काय? तर प्रिफिक्स म्हणजे नावाच्या, फॉर एक्झाम्पल एखादं नाव आहे समजा, काय तर पर्टिक्युलर नाव आहे, तर नावाच्या आधी जे लागतं त्याला आपण प्रिफिक्स म्हणतो आणि नावाच्या नंतर जे लागतं त्याला आपण सफिक्स म्हणतो. फॉर एक्झाम्पल एखाद्या माणसाचं नाव आहे
काय म्हणूया आपण, शिवा. ओके, शिवा नाव आहे समजा एखाद्याचं, तर या शिवा नावाच्या आधी जे लागतं ते प्रिफिक्स. म्हणजे समजा इथं श्री असेल, श्री काय झालं, प्रिफिक्स. आणि त्या नावाच्या नंतर जी लागत असेल समजा, तर ते काय झालं, सफिक्स. ओके, किंवा एखाद्याच्या नावाच्या आधी डॉक्टर लिहिलेलं असेल, दिस इज प्रिफिक्स. आणि त्याच्या समजा एखाद्याचं नाव असं आहे काय तर नाव, तर डॉक्टर नावाच्या आधी त्याचं नाव लिहिलं आणि त्याच्यानंतर समजा MBBS त्याची डिग्री लिहिली, तर हे काय झालं, सफिक्स. एक लक्षात ठेवा, नावाच्या आधी जे येतं ते प्रिफिक्स, नावाच्या नंतर जे येतं ते सफिक्स. फॉर डुईंग दिस सर्टन रूल्स वेअर फॉर्म्युलेटेड बाय IUPAC. वी कन्सिडर द IUPAC रूल्स फॉर नेमिंग सॅच्युरेटेड. आता सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड म्हणजे काय, या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. नेमिंग सॅच्युरेटेड, सॅच्युरेटेड आणि अनसॅच्युरेटेड. ज्या कंपाऊंडमध्ये फक्त आणि फक्त सिंगल बॉन्ड्स आहेत त्याला म्हणायचं सॅच्युरेटेड. फॉर एक्झाम्पल, हा ग्लिसेरॉल मॉलिक्यूल आहे, CH2OH CHOH CH2OH. इथं डबल बॉन्ड दिसतोय का तुम्हाला, नाही दिसत. याला म्हणायचं सॅच्युरेटेड. आणि अनसॅच्युरेटेड म्हणजे इथं बघा ॲसिटिलीन आहे, हे डबल बॉन्ड किंवा इथं ट्रिपल बॉन्ड आहे. आणि इथं ॲसिटिक ॲसिड आहे, हे ॲक्च्युली कंडेन्स्ड फॉर्म्युला आहे. याचं जर आपण फुल स्ट्रक्चर काढलं तर CH3C डबल बॉन्ड OOH. मग इथं डबल बॉन्ड आहे, मग हा अनसॅच्युरेटेड झाला. ओके, किंवा हे सुद्धा अनसॅच्युरेटेड आहे COOH मध्ये. तर अनसॅच्युरेटेड म्हणजे डबल किंवा ट्रिपल बॉन्ड असणारे कंपाऊंड्स किंवा सायक्लिक स्ट्रक्चर्स, यांना म्हणायचं अनसॅच्युरेटेड. आणि सॅच्युरेटेड म्हणजे जे ओपन चेन, जिथं कुठंही डबल बॉन्ड किंवा ट्रिपल बॉन्ड किंवा रिंग असं काही नाही आहे, त्याला म्हणायचं सॅच्युरेटेड कंपाऊंड. आता याचा अर्थ काय ॲक्च्युली, सॅच्युरेटेड म्हणजे फुल्ली सॅटिस्फाईड, त्याची बॅलन्सी फुल्ली सॅटिस्फाईड झालेली असते. अनसॅच्युरेटेड म्हणजे आपण अनसॅटिस्फाईड म्हणू शकतो. का म्हणू शकतो, कारण इथं बघा याचं ॲस्टिलिनचं जर उदाहरण घेतलं आपण, तर C ट्रिपल बॉन्ड CH असं स्ट्रक्चर आहे. मी या C ट्रिपल बॉन्ड Cला ट्रिपल बॉन्ड घालवून मी हायड्रोजन्स ॲड करू शकतो. म्हणजे 1-2 डबल बॉन्ड घालवले याचे, इकडे एक हायड्रोजन, इकडे एक हायड्रोजन, इकडे एक हायड्रोजन, इकडे एक हायड्रोजन, म्हणजे 2H2 मॉलिक्युल्स हा ॲसिटिलीन कंझ्युम करेल इथेनमध्ये कन्वर्ट होण्यासाठी. म्हणजेच काय आहे, तो अनसॅच्युरेटेड आहे, फुल्ली सॅच्युरेटेड नाही, त्याची आणखी भूक शिल्लक आहे, त्याला म्हणायचं अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स. ओके, वी कन्सिडर द IUPAC रूल्स फॉर नेमिंग सॅच्युरेटेड अँड अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स, सिंपल मोनोसायक्लिक हायड्रोकार्बन्स, सिंपल मोनो अँड पॉलीफंक्शनल कंपाऊंड्स. पॉलीफंक्शनल म्हणजे ज्याच्यामध्ये 2 किंवा 2पेक्षा जास्त फंक्शनल ग्रुप्स आहेत. मोनोसायक्लिक, मोनो म्हणजे एक आणि सायक्लिक म्हणजे सायकल, एक रिंग असणारे हायड्रोकार्बन्स. अँड सबस्टिट्यूटेड बेंझिन्स इन द फॉलोइंग वे. सबस्टिट्यूटेड म्हणजे हा प्लेन बेंझिन झाला, प्लेन बेंझिन. जर हे सगळीकडे हायड्रोजन्स आहेत, ओके, हे हायड्रोजन्स. सबस्टिट्यूटेड बेंझिन म्हणजे काय,
समजा एक हायड्रोजन काढून टाकला इथला आणि इथं Cl लावलं तर काय म्हणायचं याला सबस्टिट्यूटेड बेन्झीन. कारण हायड्रोजनचं सबस्टिट्यूशन, जसं खो खो खेळतो आपण, एक जण येतो, Cl आला आणि हायड्रोजन गेला, याला म्हणायचं सबस्टिट्यूशन रिॲक्शन. ओके, तर ही सबस्टिट्यूटेड बेन्झीन्स यांची नावं कशी द्यायची हे आपण शिकणार आहे. तर IUPAC नेम्स ऑफ स्ट्रेट चेन अल्केन्स हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. ओके, थँक्यू.